नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत। आज आपण बघूयात अतिशय चविष्ट अशा तोंडलीच्या सुक्या भाजीची रेसिपी। तोंडलीची सुकी भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे पाव किलो तोंडली। तोंडली पाण्याने स्वच्छ धुवून आणि पुसून घेतली आहे। सर्वप्रथम आपण तोंडली कापून घेऊयात। त्यासाठी देठाचा आणि हा टोकाचा भाग काढून घेऊ आणि याचे काप करून घेऊयात। तुम्हाला आवडतील तसे याचे काप करा, गोल किंवा उभे। हे बघा, याप्रमाणे तोंडली कापून झाली आहेत। तर इथे पॅन मध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करून घेऊ। ह्यामध्ये मोहरी, ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या, एक मोठा आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे। मध्यम गॅसवर हे हलकं तांबूस होईपर्यंत परतून घेऊ। कांदा लसूण हलका तांबूस रंगावर परतून झाला की ह्यामध्ये घालायचा आहे बारीक कापलेला अर्धा टोमॅटो। टोमॅटो सुद्धा खूप घालू नका, मोठ्या आकाराचा फक्त अर्धा टोमॅटो यामध्ये वापरायचा। यानंतर ह्यामध्ये अर्धा टीस्पून गरम मसाला, चिमूटभर हळद आणि चवीनुसार मसाला घालायचा आणि हे सर्व मसाले मिक्स करून घेऊ। आता ह्यामध्ये तोंडली घालूयात आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। गॅसची फ्लेम मंद आचेवर ठेवून हे परतून घ्यायचं। आता ह्यावर झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी वाफ काढून घेऊ। वाफ काढून झाल्यावर झाकण काढूया। आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊ। आता ही भाजी शिजवण्यासाठी ह्यावर झाकण ठेवून देऊ। भाजी शिजल्यावर आता झाकण काढूया। आता ह्यामध्ये खवलेलं ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून ही भाजी परतून घेऊ। आणि ह्यावर पुन्हा एकदा 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं। तर 2 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकाल की तोंडली आपली मस्त शिजली। आता आपण गॅस बंद करूयात। अतिशय चविष्ट अशी तोंडलीची सुक्की भाजी तयार आहे। ही भाजी तुम्ही पोळी बरोबर, भाकरी बरोबर किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा अप्रतिम लागते। नक्की करून बघा। आणि जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। तसेच तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील। आणि लवकरच भेटू अशा छान छान रेसिपीज सोबत।